नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आमच्या एम पी एस सी टिप्स अँड ट्रिक या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश नवडे, माझे सहकारी शोभ पटेल, आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत. आजचा आमचं टॉपिक आहे अर्थशास्त्र प्रश्नसंच. आज मी आपल्यासमोर मांडत आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही मला जर का फॉलो नसेल केले तर प्लीज फॉलो करा. मागील आमचे लेसन जर तुम्ही बघितले नसतील तर ते सुद्धा तुम्ही बघा, कारण की ते तुम्हाला कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये अत्यंत उपयोगी पडतील. असेच आमचे मागील लेसन आम्ही अपलोड केलेले आहे. आणि एक महत्त्वपूर्ण सूचना आहे का विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मला अनअकॅडमीवरसुद्धा फॉलो करू शकता. अनअकॅडमीवर फॉलो करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अनअकॅडमीवर तुम्हाला खूप सारे व बेस्ट व्हिडिओ बघायला मिळणार आहे. अनअकॅडमीवर एम पी एस सी, यू पी एस सी, बँकिंग, रेल्वे व इतर सर्व स्पर्धा परीक्षेचे उत्तम लेसन तुम्हाला तेथे पाहायला मिळेल. तरी तुम्ही अनअकॅडमीचे लर्निंग ॲप जे आहे ते डाउनलोड करायला विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, अनअकॅडमीने 24 एप्रिलपासून एम पी एस सीचे प्लस कोर्स लॉन्च केलेले आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर लाईव्ह लेसन बघायला मिळणार आहे. त्याचसोबत तुम्हाला नोट्ससुद्धा उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यानंतर 3 क्लासनंतर एक डाऊट क्लिअरिंग सेशनसुद्धा त्यामध्ये असणार आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते तुम्ही क्लिअर करून घेऊ शकता. त्यानंतर क्लासनंतर ऑफलाईन रेकॉर्डिंगसुद्धा तुम्हाला तेथे उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर प्रश्नमंजुषा, म्हणजेच दर हप्त्याला आणि दर महिन्याला प्रश्नमंजुषासुद्धा तुम्हाला सोडवण्यासाठी दिली जात आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, त्याचं सबस्क्रिप्शन घेण्यासाठी विसरू नका, कारण दर महिन्याला नवीन नवीन कोर्सेस तिथे अपलोड केले जात आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आशा करतो की ते अनअकॅडमी प्लस सबस्क्रिप्शन तुम्ही घ्याल. त्यासाठी आमचा रेफरल कोड तुम्हाला वापरावा लागतो. एम पी एस सी टिप्स अँड ट्रिक हा आमचा रेफरल कोड आहे. चला तर आजचा जो प्रश्नोत्तराचा संच आपल्यासमोर जो आलेला आहे तर त्याला सुरुवात करूया विद्यार्थी मित्रांनो. चला तर पाहूया. पहा, पहिला प्रश्न, सोने चांदी किंवा परकीय चलन यांची आयात करण्याची सर्वसाधारणपणे किंवा विशेष प्रकारची परवानगी देण्याची अथवा भारतीय चलन निर्मिती करण्याचे प्राधिकार खालीलपैकी कोण देत असते? पहिलं, भारत सरकार देत असते. ब म्हणत आहे पर्याय उत्तर की अर्थमंत्री देत असते. तिसरं म्हणत आहे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया देत असते. आणि चौथं म्हणत आहे की भारताचे राष्ट्रपती देत असते. तर विद्यार्थी मित्रांनो, सोने असो, चांदी असो किंवा परकीय चलन असो यांची आयात करण्याची सर्वसाधारणपणे किंवा विशेष प्रकारची परवानगी देण्याचे अथवा भारतीय चलन निर्मिती करण्याचे प्राधिकार हे फक्त आणि फक्त रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला आहे. याचं कारण असं आहे की कारण रिझर्व्ह बँक इंडिया जे आहे ते भारताचं संपूर्ण पैशाचा व्यवहार ते सांभाळते. शिवाय बँकांची बँक म्हणून ती ओळखली जाते. सर्व बँकांना आदेश देणे, निर्देश देणे हे त्यांचं कार्य आहे. शिवाय सर्व बँकांवर लक्ष ठेवण्याची जबाबदारी त्यांची आहे. आणि त्याचमुळे पैसे चलनविषयक जे काही बाबी आहे तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हे सांभाळते. तर 3 नंबरचं उत्तर काय राहील? योग्य राहील. पुन्हा दुसरा प्रश्न बघूया. पहा, कृषी पुनर्वित्त विकास महामंडळाच्या पुनर्वित्त सहाय्य कार्याचा व रिझर्व्ह बँकेच्या कृषी पतपुरवठा कार्याचा मिलाप आपणास रिकामी जागा या संस्थेच्या कार्यात झालेला दिसून येतो. पहिलं ऑप्शन आहे राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक, दुसरा आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, तिसरा आहे की ठेवी विमा व पत हमी महामंडळ आणि चौथा अग्रणी बँक. तर विद्यार्थी मित्रांनो, कृषी पुनर्वित्त विकास महामंडळाच्या पुनर्वित्त सहाय्य कार्याचा व रिझर्व्ह बँकेच्या कृषी पतपुरवठा कार्याचा मिलाप आपणास कुठे पाहायला मिळते? तर राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँकेतने, म्हणजे नाबार्डमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. नाबार्डची स्थापना 12 जुलै 1982 झाली होती. तर यामध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे की कृषीसाठी विकास, कृषी पुनर्वित्त विकास, म्हणजे पुनर्वित्त जर का त्याला करायचं असेल तर ती नाबार्ड ही संस्था करते. आणि त्याचबरोबर रिझर्व्ह बँकेच्या कृषी पतपुरवठ्याच्या कार्याचा मिलाप, म्हणजे कृषीविषयक जे काही घडामोडी आहे किंवा पुनर्वित्त पुरवठा आहे कृषीला, तर ते नाबार्डमार्फतच केला जातो, स्टेट बँकमार्फत केला जात नाही. शिवाय ठेवी विमा व पत हमी महामंडळातर्फेसुद्धा केला जात नाही. आणि अग्रणी बँक या कृषी पतपुरवठ्याच्या थोडं अग्रणी बँकेची जी काही संकल्पना आहे ती वेगळी आहे. म्हणूनच नाबार्ड जे आहे कृषी आणि ग्रामीण विकास बँक, 1 नंबरचं उत्तर योग्य राहील. तिसरा प्रश्न बघूया. पहा, राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँकेच्या म्हणजेच नाबार्डच्या प्रमुख प्रवर्तक म्हणून खालीलपैकी कोणत्या घटकांचा निर्देश करावा लागेल?
पहिलं म्हणत आहे की कृषी पुनर्वित्त आणि विकास महामंडळ यांचा, दुसरं म्हणत आहे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांचा, तिसरं म्हणत आहे की स्टेट बँक ऑफ इंडिया यांचा, आणि चौथं म्हणत आहे की प्रादेशिक ग्रामीण बँका यांचा. तर पहा, प्रश्न पुन्हा पहा की राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक जी आहे म्हणजे नाबार्ड, प्रमुख प्रवर्तक म्हणून खालीलपैकी कोणत्या घटकाचा निर्देश करावा लागेल, तर त्यामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हेच यामध्ये काय आहे योग्य राहणार आहे. समोर बघूया पुढील प्रश्न पहा. खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार भारताने बहुवार्षिक आयात निर्यात धोरण राबविण्यास सुरुवात केली? पहिलं सुबिमल दत्त समिती, दुसरं एस एस तारापोर समिती, तिसरं सी रंगराजन समिती, आणि चौथं डॉक्टर अलेक्झांडर समिती. तर खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार भारताने बहुवार्षिक आयात निर्यात धोरण राबविण्यास सुरुवात केली? तर डॉक्टर अलेक्झांडर समिती. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहा की खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार भारताने बहुवार्षिक आयात निर्यात, आयात निर्यात तुम्हाला माहीतच आहे नेमकं आयात निर्यातचं महत्त्व काय आहे. आयात जर का आपण कमी केली आणि निर्यात जर का वाढवली तर आपला आर्थिक विकास होणे, म्हणजेच आर्थिक विकास आपला होतोच. त्यामुळे भारताची निर्यात वाढली पाहिजे आणि आयात निर्यात धोरण यासाठी किंवा धोरण राबविण्याची सुरुवात अलेक्झांडर समितीने आपल्याला म्हणजे त्यांच्या शिफारशीनुसार ती करण्यात आली होती. समोर पाहूया पुढील प्रश्न. केंद्र सरकारच्या अध्यादेशानुसार वैज्ञानिक रोगता गुणोत्तराचे SLR किमान प्रमाण आता रद्द करण्यात आलेले आहे? वैज्ञानिक रोगता गुणोत्तराचे हे किमान प्रमाण किती होते? 10, पहिलं ऑप्शन आहे 10%, दुसरं आहे 15%, तिसरं आहे 20%, आणि चौथं आहे 28%. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, केंद्र सरकारच्या आदेशानुसार वैधानिक रोगता गुणोत्तर SLR किमान प्रमाण आता रद्द करण्यात आले. वैज्ञानिक रोगता गुणोत्तर किमान प्रमाण किती होते? तर ते 28 होते. आता ते कमी करण्यात आलेले आहे. म्हणजेच यामध्ये जर का अर्थशास्त्राचं पाहिलं तुम्ही, CRR आणि SLR म्हणजेच काय, तर आपल्याजवळ ठेवायचा निधी, म्हणजे बँकेने बँकेजवळ ठेवायचा निधी आणि बँकेने रिझर्व्ह बँकेजवळ ठेवायचा निधी. तर यामध्ये SLR जो आहे वैज्ञानिक रोगता गुणोत्तर, तर हे जे विद्यार्थी मित्रांनो पहिले ते 28% होतं, आता कमीसुद्धा त्याचं झालेलं आहे. पहिले जे प्रमाण विचारण्यात आलेलं होतं आपल्याला. समोर पाहूया. व्यापारी बँकिंगच्या क्षेत्रात रिझर्व्ह बँकेला जी भूमिका बजवावी लागते, नेमकी तीच भूमिका विकास बँकेच्या क्षेत्रात रिकामी जागा ही बँक बजावते किंवा हे महामंडळ बजावते? ऑप्शन पहिलं भारतीय औद्योगिक विकास बँक, दुसरा आहे भारतीय लघुउद्योग विकास बँक, तिसरा आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, आणि चौथा आहे औद्योगिक पत आणि गुंतवणूक महामंडळ. तर व्यापारी बँकेच्या क्षेत्रात रिझर्व्ह बँकेला जी भूमिका बजवावी लागते, नेमकी तीच आणि तशीच भूमिका बँकिंगच्या क्षेत्रात भारतीय औद्योगिक विकास बँक जी आहे ती बजावत असते. कोणत्या क्षेत्रात? नेमकी तीच भूमिका विकासाच्या क्षेत्रामध्ये, म्हणजे औद्योगिक विकास बँक बजावते. समोर पाहूया पहा, बाकीचे ऑप्शन जे देण्यात आलेले आहे, लघु उद्योग विकास बँक तर लघुउद्योगाच्या विकासासाठी आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया तर ती तुम्हाला माहितीच आहे स्टेट बँक ऑफ इंडियाचं रचना कशासाठी करण्यात आलेली आहे, आणि औद्योगिक पत व गुंतवणूक महामंडळ हे सुद्धा विद्यार्थी मित्रांनो. तर यामध्ये पहिला नंबरचं उत्तर योग्य राहील. त्यानंतर समोर पाहूया भारतातील लघु उद्योग विकास बँकेची स्थापना केव्हा झाली? स्मॉल इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट बँक ऑफ इंडिया SIDBI स्थापना केव्हा झाली? पहिलं ऑप्शन April 1987, दुसरं April 1990, तिसरं March 1992, आणि चौथं March 1993. तर April 1990 SIDBI म्हणजे भारतीय लघु उद्योग विकास बँकेची स्थापना झालेली आहे. 2 नंबरचं ऑप्शन योग्य राहील. पुढं पाहूया पहा, खालीलपैकी कोणत्या बँकांना परस्पर निधी म्युच्युअल फंड उभारण्याची मुभा आहे? त्यातलं पहिलं व्यापारी बँकांना, तिसरं आहे की प्रादेशिक ग्रामीण बँकांना, तिसरं आहे सहकारी बँकांना, आणि चौथं राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँकांना. तर विद्यार्थी मित्रांनो, म्युच्युअल फंड उभारण्याची फक्त मुभा व्यापारी बँकांना आहे.
प्रादेशिक ग्रामीण बँकांनासुद्धा नाही, सहकारी नाही आणि राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँकांना नाही, फक्त व्यापारी बँकांना ते आहे. परस्पर निधी म्युच्युअल फंड. समोर पाहूया, तुटीचे अर्थप्रबंधन म्हणजे रिकाम जागा होय. पहिलं, परकीय मदतीवर अवलंबून राहणे, विकासाकरिता पुरेसा खर्च न करणे, प्राप्तीपेक्षा खर्च अधिक असणे आणि विदेशी कर्ज घेऊन खर्च करणे. तर तुटीचे अर्थप्रबंध म्हणजे तूट म्हणजे काय, तर नेमकं आपल्यापाशी पैशाची कमतरता. साध्या आणि सोप्या भाषेत म्हणजे तूट म्हणजे काय, तर पैशाची कमतरता, किंवा जेवढे आवश्यक पैसे आपल्याजवळ असतो, म्हणजे जेवढे आवश्यक पैसे पाहिजे आपल्याजवळ, तर ते पैसे तर असणे, पण आपल्या जेवढा खर्च करायचा आहे, म्हणजे सपोज जर का आपल्याला 120 रुपये खर्च करायचे आहेत आणि आपल्याजवळ 100 रुपये आहे, तर 20 रुपयाची काय झाली, तूट झाली. म्हणजेच काय, शिवाय आपल्याला जे इन्कम येत असते, म्हणजे भारत सरकारला जे काही कराच्या स्वरूपातून जे काही इन्कम येत असते, तर ते जेवढं इन्कम आहे, सपोज 1000 रुपये जर का त्यांना इन्कम येत असेल, पण खर्च यांचा 1200 रुपये आहे, म्हणजे 200 रुपयाची काय झालेली आहे, तूट झाली. त्याच म्हणजे तुटीचे अर्थप्रबंधन म्हणजे काय, तर प्राप्तीपेक्षा खर्च अधिक असणे. 3 नंबरचं उत्तर योग्य राहील. पुढे पाहूया, पुढील प्रश्न येत आहे, भारतातील बिगर योजनावरील खर्च कमी केल्यास. पहिलं, शिलकी अर्थसंकल्प हा तुटीचा अर्थसंकल्प होऊ शकतो. दुसरं, तुटीचा अर्थसंकल्प हा शिलकी अर्थसंकल्प होऊ शकतो. तिसरं, प्रशासनावरील खर्च वाढतो. आणि चौथं, सबसिडी आणि संरक्षणावरील खर्च वाढतो. तर यामध्ये जर का पाहिलं, भारतातील बिगर योजनावरील खर्च कमी केला तर तुटीचा अर्थसंकल्प हा शिलकीचा अर्थसंकल्प होऊ शकतो. जसं की मी तुम्हाला सांगितलं की भारत सरकारची प्राप्ती 1000 रुपये, त्यांच्याकडून खर्च होत आहे 1200 रुपये, म्हणजे 200 रुपये तूट झाली. तर यामध्ये तुटीचा अर्थसंकल्प हा शिलकीचा अर्थसंकल्प होऊ शकतो, पण केव्हा, जेव्हा बिगर योजनावरील खर्च जर का कमी केला, म्हणजे इतर खर्च जर का कमी केला, तर जिथे 1200 खर्च व्हायचा तिथे 800 खर्च होईल. म्हणजेच काय, तर तुटीचा पहिला अर्थसंकल्प होत होता, तर मग तो शिलकी अर्थसंकल्प होऊ शकतो. ब बरोबर राहील. समोर पाहूया, परवान्याची सुलभता, राजकोषीय सवलती आणि नियंत्रणे व बंधनांपासून स्वातंत्र्य देण्याच्या प्रक्रियेला खालीलपैकी काय म्हणतात. पहिलं, राष्ट्रीयकरण. दुसरं, आर्थिक उदारीकरण. तिसरं, आर्थिक स्वावलंबन. आणि चौथं, स्वयंचलीकरण. तर विद्यार्थी मित्रांनो, परवान्याची सुलभता, राजकोषीय सवलती आणि नियंत्रणे व बंधनांपासून स्वतंत्र देणे म्हणजेच काय, तर आर्थिक उदारीकरण हे होय. पुढं पाहूया, पहा, भारतातील घटक राज्यांच्या सार्वजनिक कर्जात खालीलपैकी कशाचा हिस्सा सर्वाधिक आहे. पहिला आहे खुल्या बाजारातील कर्ज व रोखे यांचा. दुसरा आहे रिझर्व्ह बँकेकडून मिळणारी अग्रिमे यांचा. तिसरा आहे व्यापारी बँकांकडून मिळणारी कर्ज यांचा. आणि चौथा आहे केंद्र सरकारकडून मिळणारी कर्जे व अग्रिमे यांचा. तर भारतातील घटक राज्यांच्या सार्वजनिक कर्जात खालीलपैकी कशाचा हिस्सा सर्वाधिक आहे, तर केंद्र सरकारकडून मिळणारी कर्जे आणि अग्रिमे यांचाच आहे. घटक राज्यांना जे काही कर्ज वगैरे मिळते, सार्वजनिक कर्ज, तर केंद्र सरकारकडूनच जास्त मिळते, याचाच अधिक हिस्सा आहे. खालीलपैकी कोणत्या बँकेला ग्रामीण पायाभूत सेवा निधीचे व्यवस्थापन करण्याची परवानगी दिलेली आहे, तर ती आहे राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक, तर नाबार्डला देण्यात आलेली आहे की ग्रामीण पायाभूत सेवा निधीचे व्यवस्थापन करण्याची जिम्मेदारी. 3 नंबरचा ऑप्शन इथे काय राहील, योग्य राहील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आमचा अर्थशास्त्र प्रश्न संच जर का तुम्हाला आवडला असेल, तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.